असनोली गटातील इच्छुक उमेदवार रितीश शरदविषे यांचा महिला सन्मान उपक्रम। 1000 महिलांना साडी व मिठाईचे वाटप। असनोली गटातील तरुण व उत्साही इच्छुक उमेदवार रितीश शरदविषे यांच्या वतीने दिवाळी सणानिमित्त महिलांसाठी विशेष महिला सन्मान उपक्रम राबवण्यात आला। या उपक्रमाअंतर्गत गावातील तसेच परिसरातील 1000 महिलांना साडी व मिठाईचे वाटप करण्यात आले। आदिवासी महिलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलवण्याच्या हेतूने रितीश विषे यांनी हा सामाजिक उपक्रम राबवला होता। गावातील विविध वयोगटातील महिलांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला। उपक्रमाचे नियोजन व आयोजन असनोली गटातील तरुण कार्यकर्त्यांनी अत्यंत उत्साहाने केले। वाटप कार्यक्रम सुरळीत पार पडावे यासाठी स्वयंसेवकांनी उत्कृष्ट समन्वय साधला। या उपक्रमामुळे असनोली गटातील वातावरण अधिक रंगतदार बनले असून या आनंदात एक सामाजिक भावनेचा सुगंध देखील दरवळला आहे।